सोलतो भूक लागली की चोकात कसं असतं कॅन्डिड काढते मंदिराला सोन्याचा कळस, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गिरीश सरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. अरे वा वा वा, वहिनी तू पण ये. हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास त्यांचा सुपुत्र, विनायकरावांचे माझ्या गळ्यात मंगळसूत्र. अरे वा, हा, सुपात ठेवले गहू, लग्न नाही झालं तर नाव कसं घेऊ? हो काका, नाव घेतलं मी आता. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे चतुर्थीचा 4था दिवस आणि 4थ्या दिवशी वौसा असतो. तर वौसा आता काय प्रकार आहे वौसा हे तुम्हाला मी दाखवतोय. तर कालची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये चांगले रिप्लाय दिले, चांगलं तुम्ही तुमचा रिस्पॉन्स मिळाला. त्यासाठी मी आज परत एकदा पूर्ण दिवसाची व्हिडिओ करणार आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. तर आत्ता थोडासा उशीर झाला, आत्ता जवळजवळ 12:15-1 वाजला आहे, 1:15 वाजला आहे. तर आज पण मी जरा मित्राच्या घरी गेलेलो गणपती बघायला, त्याच्यामुळे मला उशीर झाला. सकाळपासून मी तुम्हाला दुपारपर्यंत दाखवायला मिळालं नाही मला तुम्हाला जे काय काय घरी झालं ते. तर आता दुपारपासून इथे पुढे तुम्हाला मी दाखवतोय पुढचं काय काय आहे ते. त्यानंतर आपण वौसा काय असतो तो बघूया. त्याच्यानंतर दुपारचा जे जेवण काय काय मेनू केले आहेत आजच्या जेवणामध्ये. त्यानंतर संध्याकाळी परत भजन असणार ते. आणि त्याच्यानंतर शेवट. हाय हाय कर, हाय कर, हाय. गौरीचा ओसा असतो ते सूप भरायचं, 5 पानं ठेवायची आतमध्ये, 5 प्रकारची 5 पानं ठेवायची. त्याच्यात सगळी फळं घालायची, नारळ घालायचं, सुपात तांदूळ घालायचे आणि सूप भरायचं. ते जमिनीला जमिनीवर ठेवायचं नाही, ते पाटावर ठेवायचं. पानं लावताना पण चटईवर लावायची असतात, पाना चटईवर लावायची सगळी. आणि मग पूजा करायची गणपतीची, गौरीची पूजा करायची. सूप घेऊन ओळसायचा, वौसन टाकायचं. हे असं वौसायचं. वसल्यानंतर गौरीला वौसायचं, नंतर गौरीला पान ठेवायचं, गणपतीला पान ठेवायचं आणि नमस्कार करायचा. नंतर देवाची पूजा करायची, मग देवाला पान ठेवायचं, देवाला नमस्कार करायचा. नंतर तुळशीकडे जायचं, तुळशीकडे ठेवायचं आणि त्याला नमस्कार करायचा तुळशीला. तुळशीकडे तुम्ही जाऊन येलास काय? नाही अजून यायची आहे सगळी. म्हणजे आता सगळी जण जमा झाल्यावर आपण तुळशीकडे जाऊया आणि तिकडे काय करतात ते मी तुमका दाखवते परत. नंतर इथे येणार, मग सगळ्यांना आम्ही ओसा देणार, आमच्या नवऱ्यांना, दिरांना, सगळ्यांना ओसा देणार. म्हणजे काय करूचा लागता? आणि पैसे कमवणार आणि आजचा दिवस आम्ही पैसे कमवणार. म्हणजे आता आपण नेक्स्ट तुळशीच्या तिकडे गेल्यावर आपण बघूया आणि त्याच्या पुढचा पण जे ओसो देतात म्हणजे काय नक्की करतात तर तुमका मी दाखवते. तर इथे आता फोटोग्राफीच चालू आहे, सगळ्या फोटो काढतायत. मिळालंस हा, ह्याच्यात मिळालंस. मिळालंस तू आता. विकास भाई आपले इथे आलेले आहेत, त्यांचा पहिलाच वौसा आहे, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. हा, आणि वहिनी विकास आणि वहिनी यांचा दोघांचा पहिला वौसा आहे, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला काय 4-4 वेळा. हा, तर ह्या आमच्या महिला मंडळ सगळे किचन मधले आचार्य आहेत. हाय हाय करा, हाय करा, हाय करा, हाय. तर ह्या आमच्या घरातल्या सगळ्या काकी वहिनी सगळे नेरुरकर फॅमिली आहे, एवढ्या सगळ्या लेडीज. आणि ह्या आमच्या बहिणी. हाय. 12 Pro, iPhone 12 Pro. ही आमची तुळस हा दिसता समोर ती. आणि आता सांग माका काय करायचं आता.
तुळशीकडे काय करूचं असता? तुळशीची पूजा करायची. हां पूजा केल्याच्या नंतर हळद कुंकू झाला घालून काय ओवसायचं असा. हां मग ओवसान झाला काय पान ठेवायचा आणि नंतर नमस्कार करायचो. ओके. आम्ही एवढा तुका सांगतो समजावून आमका पाकिट होया. हा देऊया ना, पाकिटा खूप आहेत माझ्याकडे, भरलेली नाहीत फक्त ती. भरलेली हवी हो. येस. 1 2 3 4 5 6 7 8 9 ही आपल्या घरातली 9 जण आणि येऊची आहेत 2-4 जण. होय. तर ही आमच्या घराची मागची बाजू. हा इकडे उमेश काकांचं घर आहे. इकडे बावडी आहे आमची. आणि या घराचं काम चाललं त्याच्यामुळे ही सगळी रेती वगैरे टाकलेली आहे, वाळू वगैरे खडी. ते काय आमका सांगून बोलव ना, कोणाचं सांगा ना बोलवायला. फोन कर. फोन नाही ना. सॉरी त्याच्यासाठी तुळशीत पाणी घालू काय सकाळी? मी घालताय, माझ्याकडे केवढी मोठी तुळस आहे बघा. घालतो. कसं घालतो? कुंकू घातल्याशिवाय उलटा ठेवलं पान बाळा. ही काकी शिकवता दुसऱ्या काकी. हे व्हिडिओ मध्ये सगळं काढून टाक. झालं आता तू पण काढा. काय तुम्ही कुपन दिलाच नाही सगळ्यांका, कशी पण रवलेत लाईन मध्ये राहा काय ना. मग कोरोना प्रोटोकॉल पाळा. ही आपली दीपाली काकी आहे. एकदम फेक स्माइल तिकडे बघून. मी अशीच नेसली परत मी म्हणते कशी अशा नेसल्या सगळ्या. नाही कोण भीती वाटते. तिकडे बघून मम्मी कुठे तुझी बघून शोध. मम्मी आवडती काकी नमिता काकी. एक मिनिट ऐका सगळ्यांनी. पुढच्या वर्षी 6 वारी नेसायचे की 9 वारी नेसायचे वंशाला? 6 वारी. मग खणाची साडी आणू का सगळ्यांसाठी? रेडी आहात का? टाळ्या टाळ्या टाळ्या. म्हणजे मी आणणार म्हणजे सगळी जण पैसे देणार. टाळ्या कॅन्सल टाळ्या कॅन्सल टाळ्या कॅन्सल. ही आपली प्राजक्ता वहिनी आहे. मम्मा काय करते बघ. मम्मा काय करते ती? काय करते? काम करते. नमो नमो करते बघ. नमो नमो तू कर. नमो नमो. ही आपली शर्मिला वहिनी. नको माऊ माऊ बघ. इथे सगळ्यांनी तुळशीची पानं काय कसली पानं ही कसली तरी पानं आहेत ते ठेवलेली आहेत. आणि हळद कुंकू वगैरे घालून तुळशीच्या पाया पडलेली आहेत सगळी जण. आता इथे पण फोटो काढणार आहेत सगळे. ते सेटअप करतायत सगळे कसे फोटो काढायचे. समर्थ फोटो इथे आता फोटोग्राफी चालू आहे त्यांची. तुळशीच्या सगळे पाया पडून झालेले आहेत आणि अशी लाईन मध्ये उभी राहिलेली आहेत. तर तुम्हाला मी सगळ्यांना दाखवतो परत एकदा. ही आपली शर्मिला वहिनी, विकासची बायको, भाऊ काकांची बायको, रुपेश काकाची बायको, ही माझी आई, ही गिरीदादाची बायको, नमिता काकी, ओमकारची आई, गिरीश दादाची आई,
ही संतोष काकांची बायको, ही आपली दुसरी आई जे दीक्षा काकी, सुप्रिया काकी, गणेशची आई आणि राकेश काकाची बायको म्हणजे आपली ज्योत्स्ना काकी. ओके, सगळ्यांची ओळख झालेली आहे आणि ते आता सगळे फोटो काढणार आहेत. कॅमेरामन चालू ना, तुम्ही तिघा जण जरा इकडे या. तू तुळस आहे ओके. हा बाला ए हिरो. हस हस हस. हा दुसरा कॅमेरामॅन आहे, मला त्यांनी रिप्लेस केलेला आहे. हे बघा, बघूया आपण त्याचे फोटो स्किल्स किती आहेत. हो माय गॉड, एक मिनिट. अरे किती कष्ट घेतोय बघा. बाजूला. ओके ओके. सोलतो भूक लागली की चोकात कसं असतं. हा आपला विनू दादा आहे आणि वहिनीला थोडंसं लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे परत हे सगळे त्यांना घेऊन आले वहिनींना आणि आता दाखवत आहेत कसं करायचं ते. लक्षातच तिला नाही हिचं कसं काय आमचं नाही परत असं ह्या नाही म्हणा ना. हा एक पान ठेव, असं सरळ ठेव, इकडे तोंड करून ठेव. माझं कट कर असं ओवर. आता हातातच ठेव. नमस्कार, याच्यातच नमस्कार करू. ओके, आता ठरल्याप्रमाणे सगळ्यांचे परत फोटो. हा, कारण वहिनी आपल्याकडे जरा मिस झाल्यामुळे परत सगळ्यांचे फोटो. सगळ्यांनी परत लाईन मध्ये राहा. हे आता मी सांगते ते पोज मध्ये राहा. एक मिनिट उठ. एक काकी जरा आत ती पदर नको. कोणती काकी? सगळ्या काकी तिकडे. अगं काढ तू आता. असा अगे आई असा किंवा मांजर पण आहे. इकडे बघा, इकडे बघा. चला आता माझं झाडात काढ. तुम्ही नंतर काही झाडा बिडात जाऊन फोटो काढा. ते बुक केले बाबा आणि सगळे येऊन जातात. जाऊ दे. म्हणतोय हप्ता वसुली करतायत. फुकट मध्ये माझं नाव लावलेलं आहे. हा, अथर्व धामापूरकर हे म्हणतात की हप्ता वसुली चालू आहे ते. तर हे वौसा द्यावा लागतो, वौसा द्यावा लागतो आणि तिथे पाया पडावं लागतं, असं आहे ते. ओके ओके. तर हा आता ओसो कम्प्लीट झालो ना, पूर्ण झालो ना इथपर्यंत. गणपतींका जाणार आम्ही आता, म्हणजे आजूबाजूच्या 5 गणपतींका जाणार. आणि पाया पडा नाही येणार. पाया पडणार आणि आम्ही मागच्या बाजू. ओके ओके ओके. या आतमध्ये यावा जरा. देतले सगळेजण पैसे देतले, काळजी घाई करू नको. सगळे मग दाखवतो आम्ही तुमका. हा, सगळ्यांनी माझ्याकडे हे करा, जमा करा सगळे सगळं. इथे राहू बरं. हा सवय झाली आहे ना ती. आधी उद्रूक आहे बाबा. लपवून ठेवता मोठे नोटी, हिरवे नोटी खाली घालून ठेवल्या. दे ये आतमध्ये येतो. फक्त मागे होऊ जरा प्रणय. जरा भाऊ बघ ना. या दिवशी कॅमेरामॅनला जास्त महत्व असतं, कारण घरात सगळे असलेले रंग सगळे पासून हा कार्यक्रम साजरा केला जातो. हा, इकडे काय दिसत नाही अजून. होणार आहे थोडा वेळ
काकी मस्त कपडे घालून ठेवले हो, लपवून ठेवले तिकडे ऑलरेडी झालं. खूपच गर्दी झालेली आहे. ही सगळी आमच्या घरातली मंडळी. झाली ना सगळी. काका संपले असं उरतले होय ना. उरतले ATM मध्ये जाऊन या. भाजी मेथीची गुगल करून काय नाही भाजी देऊ का नाव? एक नाव घेता शांत नाव घेता पार्ल्यांची बिस्किटे, बेडेकरांचा मसाला, रुपेश रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला? असं नाही हो, असं नाही. तू घेऊ का मग? तू घेऊ का? तो नाही घेणार तर तू घेऊ का? थांब एक मिनिट. मोठ्या चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून. विकास रावांचं नाव घेते नेरुरकरांची सून. सामानात ठेवले चांदीचे निरंजन, त्यात केली फुलवातीमध्ये घातले साजूक तुपामध्ये बनवला बाप्पाचा प्रसाद. दत्तारावांचे नाव घेते गणपतीच्या उत्सवात. अरे वा. सोन्याचा कळस, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गिरीशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. अरे वा वा. वहिनी तू पण ये. हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास त्यांचा सुपुत्र, विनायकरावांचे माझ्या गळ्यात मंगळसूत्र. अरे वा. हा, सुपात ठेवले गहू, लग्न नाही झाले तर नाव कसं घेऊ? हो काका, नाव घेतलं मी आता. 26 जानेवारीच्या ध्वजगीताला अशोक चक्राची खून, नाना नेरुरकरांचे नाव घेते अंकुश नेरुरकरांची सून. अरे वा. टाळ्या. फक्त बाबांनी ऐका गया होता. औषधो कार्यक्रम ह्यांचो जवळजवळ संपल्यात जमा आणि आता आरती चालू झालेली आहे. तर आपण आता आरतीक जाऊया. त्यानंतर आपण जेवायचा, थोडंसं आराम करायचो, संध्याकाळी परत भजन आणि त्यानंतर मग आपलं आरती झाल्यानंतर म्हणजे शेवटचं दर दिवसाची आरती संपल्यानंतरच माझा व्लॉग ह्यो फिनिश होता. माका एवढंच सांगूचा की जर आजूबाजूचे कोणी माझे जर सबस्क्रायबर असतील तर त्यांनी 11 दिवसात कधी पण या. आल्यानंतर माका फक्त सांगा, कोणाक जर दर्शन देवचा सांगलेला, कोणाक जर गणपतीचं दर्शन घ्यायचं असेल तर 11 दिवसात तुम्ही येऊ शकतात कधी पण. इल्यानंतर फक्त सांगायचं. तर आम्हाला असं वाटत होतं की रुपेश काकाकडे सुटे पैसे नसतील म्हणून आला नाही. पण तो आपल्या जरा कामात बिझी असल्यामुळे यायला जमलं नाही. तर आता सगळ्यांचा वौसा घेतो आहे. संपले. 1 बाटली 2 ग्लास. दीपाली माझी फर्स्ट क्लास. अरे वा. टाळ्या. तर आपल्या घरातील सर्व महिला आता आजूबाजूच्या 5 घरांमध्ये जाणार आहेत वौसा द्यायला. सगळ्या काकी वगैरे सगळ्या ते वौसा द्यायला गेलेत आजूबाजूच्या घरात. आणि बाकीचे जे उरलेले मंडळी आहेत आमच्या घरातली ती आता जेवायला बसली आहेत. आणि जेवायला वाढत आहेत समर्था, श्वेता, यशस्वी आणि श्रद्धा वहिनी. 4 जण आहेत. आणि कोण आहेत?
हा बोल ना. गणपती बाप्पा मोरया. बोल. मंगल मूर्ती. मोरया. इकडे दादा बोल. गणपती बाप्पा मोरया म्हण. मोरया फक्त नाही, गणपती बाप्पा मोरया. Bye.